एक गौरव आमचं म्हणाले देवाच्या दर्शनामध्ये तयार होतो सांगते दुसऱ्या वाटेने त्याने मल्टी एन्व्हायरमेंट घेतलं तो बोलू काय दिसतात जमिनीत खोले पेढी खोली पेढी फिक्क कमी सगळी जरी भाटा वडील लोकांची बाजूचे दिसतात वेगळेपणावर बोलून खूप दूर झालं मग अख्या गोंयान इंडियेक लोक हवे आसतलो बीजेपी जाताले गोंयच्या लोकांक जेव्हा तो ग्रूप देऊ जाणार तेव्हा ते गरज पडी